हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू मोरेसर अकॅडमी। नमस्कार मित्रांनो, मोरेसर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो। मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत 9th इंग्लिश 3.2 द फॉल ऑफ ट्रॉय। याच्या आज आपण मार्जिन क्वेश्चन अभ्यासणार आहोत, ते म्हणजे पार्ट 1 आणि पार्ट 2। मित्रांनो, 3.2 चे आपल्याला जे काही मार्जिन क्वेश्चन आहेत हे आपल्याला पार्ट 1 आणि पार्ट 2 याच्यामध्ये विभागलेले आहेत आणि ह्या पार्ट 1 आणि पार्ट 2 या दोघांचाही आपण अभ्यास आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत। याआधी मित्रांनो लक्षात घ्या, आपण 3.1 व त्यानंतर युनिट 1 पासून सर्व व्हिडिओ या ठिकाणी अभ्यासलेले आहेत। ज्या विद्यार्थ्यांनी ते अभ्यासले नसतील तर वरील आय बटनला क्लिक करून तुम्ही ते पाहू शकतात। तसेच त्या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे। मित्रांनो लक्षात घ्या, आपल्या मोरेसर अकॅडमी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण इंग्लिशचे टोटल या ठिकाणी वर्कशॉप, चिट चॅट, मार्जिन क्वेश्चन अभ्यासणार आहोत। या अभ्यासून घेण्यासाठी मित्रांनो, जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा व बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा। चला तर मग मित्रांनो, वेळ न घेता सुरुवात करूया आपल्या आजच्या या मार्जिन क्वेश्चनला। मार्जिन क्वेश्चन पार्ट 1 आपण या ठिकाणी पाहणार आहोत। मित्रांनो पहा, याच्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन दिलाय आपल्याला, हाऊ डिड द लोकेशन ऑफ ट्रॉय हेल्प इट टू ग्रो इनटू अ व्हेरी रिच सिटी। आन्सर आहे मित्रांनो, द लोकेशन ऑफ ट्रॉय हेल्प इट टू ग्रो इनटू अ व्हेरी रिच सिटी एज इन फ्रंट ऑफ द ट्रॉय वॉज द सी ओव्हर विच सेल्ड द शिप ऑफ द सिटी कॅरिंग गुड्स अँड जंक म्हटल्या ठिकाणी ग्रेन्स ॲट द बॅक रोज द हेल्प पार्क। अशा पद्धतीने मित्रांनो, जे काही पुढे व्हिडिओ मोठा होईल म्हणून तुम्हाला या ठिकाणी डायरेक्ट क्वेश्चन आन्सर मी या ठिकाणी देत आहे। ज्याही ठिकाणी तुम्हाला अडचण आली त्या ठिकाणी तुम्ही कमेंट्स करायचे। मित्रांनो, तुम्ही हा प्रश्न व्यवस्थित समजलेला आहे व त्याची उत्तर या ठिकाणी अतिशय सोप्या व इफेक्टिव्ह पद्धतीने, जे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असेल अशा पद्धतीने दिलेत। मित्रांनो, हा आहे आपला क्वेश्चन 1। त्यानंतर क्वेश्चन 2 मित्रांनो या ठिकाणी दिलाय, पहा, हाऊ वेअर द या ठिकाणी म्हणलं टुरिझम्स प्रोटेक्ट ड्युरिंग वॉर टाइम। याचे आन्सर मित्रांनो पहा तुमच्या समोर आहे, तेही तुम्ही पाहू शकता। व्यवस्थित या ठिकाणी क्लिअर करायचे आहेत मित्रांनो। क्वेश्चन नंबर 1 आणि क्वेश्चन नंबर 2 या ठिकाणी तुमच्या समोर आहे मित्रांनो। तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे। टेक अ स्क्रीनशॉट अँड कम टू द नेक्स्ट क्वेश्चन। याचा स्क्रीनशॉट घेऊन वळूया पुढच्या क्वेश्चन कडे। क्वेश्चन नंबर या ठिकाणी 3 आहे मित्रांनो, व्हॉट वॉज द कॉज ऑफ द 10-year-old वॉर बिटवीन द ग्रीक अँड टोरेजन्स। मग याच्या टोरेजन्सचा या ठिकाणी आन्सर दिलेला आहे, तेही तुमच्या समोर आहे मित्रांनो। म्हटल्या ठिकाणी बिटवीन ग्रीक अँड टोरेजन्स बिकॉज फेअर प्रिन्सेस ऑफ द ट्रॉय अँड म्हटल्या ठिकाणी परस्यूट इज हेल्ड वेल्ड ऑफ द ग्रीक किंग्स म्हटलंय, त्यानुसार याची उत्तर दिली मित्रांनो। व्यवस्थित तुम्ही पाहायचे आहे, व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्यायचा आहे। ओके, आपण अतिशय कमी शब्दामध्ये इफेक्टिव्ह पद्धतीने आपला हा या ठिकाणी मार्जिन क्वेश्चन आन्सर केलेले आहेत। वेळ न घेता मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट क्वेश्चन आणि आन्सर तुमच्या समोर देत आहे। ओके, त्यानंतर क्वेश्चन नंबर 4 आहे, हु वेअर द ब्रेव हिरोज ऑफ आयदर साइड हु वेअर काइंड इन द वॉर। ओके, याचे आन्सर मित्रांनो तुमच्या समोर आहे। याचे आन्सर तुम्ही व्यवस्थित क्लिअर करायचं आहे। ओके, टेक अ स्क्रीनशॉट अँड कम टू द नेक्स्ट क्वेश्चन। तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे मित्रांनो आणि त्यानंतर वळणार आहोत आपण पुढच्या प्रश्नाकडे। पुढचा प्रश्न मित्रांनो आपल्या समोर आहे, तो म्हणजे पहा क्वेश्चन नंबर जो आहे फर्स्ट पार्ट 2 चा, जो पार्ट नंबर 2 आहे मार्जिन क्वेश्चनचा, तो तुमच्या समोर या ठिकाणी देत आहो मित्रांनो। पहा, हाऊ डिड ऑसियस प्लान ऑफ डिफेंड दॅट टोरिजन्स। याचे उत्तर तुमच्या समोर आहे मित्रांनो। पहा, याचे उत्तर तुम्ही व्यवस्थित क्लिअर करायचं आहे आणि जेही उत्तर आहेत ही व्यवस्थित क्लिअर करायची आहेत। व्हिडिओ थांबवून घ्यायचा आहे, त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, म्हणजेच तुम्हाला आन्सरिंग क्लिअर करताना, लिहिताना आणि स्टडी करताना व्यवस्थित जाणार आहे मित्रांनो। ओके, त्यानंतर यानंतर आपण पाहणार आहोत क्वेश्चन नंबर 2। याच्यातला क्वेश्चन नंबर 2 आहे मित्रांनो, पहा, व्हॉट वॉज द रिझन फॉर ट्राय टू रिजॉइस अँड सेलिब्रेट। ओके, याच्या ठिकाणी याचं सेलिब्रेशन काय काय ते तुमच्या समोर दिलेलं आहे। त्याचा आन्सरही तुमच्या समोर मित्रांनो व्यवस्थित क्लिअर करून दिलेला आहे। पहा, वन डे आज म्हटलंय युजल द टोरिजन्स व वीक अप इन द मॉर्निंग वगैरे वगैरे जे काय आहे व्यवस्थित तुम्हाला या ठिकाणी क्लिअर केलं आहे। आपण क्वेश्चन आन्सर वर या ठिकाणी क्लिअर केलं आहे, कारण की व्हिडिओ मोठा नव्हता, तुम्हाला क्लिअरली दिलेला आहे। ओके, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे। टेक अ स्क्रीनशॉट अँड कम टू द नेक्स्ट क्वेश्चन।
नेक्स्ट क्वेश्चन आहे मित्रांनो, 5 क्वेश्चन या ठिकाणी थिंक अँड आन्सर म्हणजे विचार करा आणि उत्तरे लिहायला लावलेली आहे. काय प्रश्न आहे मित्रांनो पहा. वॉज इट इन टू यूज द वुडन horse to head what was done the make the Trojans take it inside the city. ओके, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला जो काही प्रश्न आहे त्या प्रश्न अधिक पद्धतीने क्लिअर केलेला आहे आणि त्याचं उत्तरही मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित क्लिअर करून दिलेलं आहे. ओके, तुमच्या समोर उत्तरही आलेलं आहे. ओके, उत्तरही व्यवस्थित रीड करा, त्याचा स्क्रीनशॉट घ्या. त्यानंतर पहा मित्रांनो, याच्यातलाच क्वेश्चन 4 आहे. वॉज द बिग वुडन horse really real on affecting to the good of the sea. ओके, याचा आन्सर तुमच्या समोर. नो, द बिग वुडन horse was not really and affecting to the god of the sea. ओके, याचे उत्तर व्यवस्थित क्लिअर करायचं मित्रांनो. टेक अ स्क्रीनशॉट अँड कम टू द नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट दिला मित्रांनो. त्यानंतर पहा, हाऊ डिड द ग्रीक्स फाइंड रिमाइंड हिडन फ्रॉम ट्रॉय. ओके, याचे उत्तर तुमच्या समोर मित्रांनो आहे. ओके, तुम्ही याचे उत्तर पहा, या ठिकाणी तुम्हाला क्लिअरली दिलेलं आहे, तर उत्तर समजून घ्यायचं आहे. उत्तर आलेलं आहे, तुम्ही याचंही स्क्रीनशॉट घ्यायचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ज्या पद्धतीने आपण इंग्लिश विषयाचा वर्कशॉप त्यानंतर चिटचॅट मार्जिन क्वेश्चन अभ्यासत आहोत, त्याच पद्धतीने सायन्स विषयाचा 9th स्टँडर्ड सायन्सचा सुद्धा आपण टोटल एक्सरसाइज अभ्यासलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील किंवा तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन 9th सायन्स या फोल्डरमध्ये जाऊन मित्रांनो प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्हाला टोटल व्हिडिओ या ठिकाणी उपलब्ध आहेत, तेही तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. म्हणजेच तुमचं सायन्स इंग्लिश या ठिकाणी व्यवस्थित क्लिअर होणार आहे मित्रांनो. ओके, पाहूया नंतर आपला नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 6. व्हॉट डिड द ग्रीक सोल्जर हिडन इन द वुडन हाऊस टू ऑफर नाईटफॉल. याचे आन्सर मित्रांनो तुमच्या समोर आहे, तेही आन्सर तुम्ही व्यवस्थित क्लिअर करा. पहा, आन्सर तुमच्या समोर येत आहे, व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, व्यवस्थित क्लिअर करायचं आहे मित्रांनो. आन्सर आलेला आहे, व्यवस्थित क्लिअर करायचं आहे. ओके, टेक अ स्क्रीनशॉट अँड कम टू द नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन आहे मित्रांनो, क्वेश्चन नंबर 7. व्हॉट म्हटलं या ठिकाणी, डिस्ट्राइंग साऊंड द अँड सिंग्स काउल बी विंडसाइड द ट्राय दॅट फेटफुल नाईट्स. ओके, त्या ठिकाणी याचे आन्सर तुमच्या ठिकाणी दिला आहे, ते आन्सर तुम्ही व्यवस्थित क्लिअर करायचं आहे मित्रांनो. ओके, आपण क्वेश्चन आन्सरवर भर दिलेला आहे. एक्सप्लेनेशन जे आहे ते आपण डायरेक्ट पोएम वगैरेचं आणि त्याचे जे काही पार्ट्स असतील त्यांचे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी फक्त क्वेश्चन आन्सरवर भर द्यायचा आहे. टेक अ स्क्रीनशॉट मित्रांनो. ओके, टेक अ स्क्रीनशॉट. कम टू द नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट वॉज द म्हटलं या ठिकाणी डिझाईन ऑफ द रॉयल फॅमिली ऑफ ट्रॉय अँड दॅट टू हॅव हेन. ओके, आन्सर तुमच्या समोर आहे. आन्सर पहा मित्रांनो, तुमच्या समोर या ठिकाणी आलेला आहे. पहा, येत आहे आन्सर. हे आन्सर व्यवस्थित क्लिअर करायचं आहे मित्रांनो. लक्षात घ्या, या ठिकाणी टोटल या ठिकाणी आपण पाहिलेला आहे मार्जिन क्वेश्चन. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. टेक अ स्क्रीनशॉट फ्रेंड्स. ओके मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी जे काही मार्जिन क्वेश्चन आहे पार्ट 1 आणि 2 याचा आपण अभ्यास केलेला आहे मित्रांनो. आशा करतो मित्रांनो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तो चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ फ्रेंड्स.